सकाळसाठी आणि संध्याकाळसाठी मी असा हा भन्नाट नाश्ता तयार केलेला आहे। तर बघा खूपच छान आणि मस्त सॉफ्ट झालेला आहे। हे मी कट केलेला आहे तर याच्या आतून एकदम छान अशी जाळी तयार झालेली आहे। तर मैत्रिणींनो हा सकाळसाठी संध्याकाळसाठी नाश्ता जो तयार केलेला आहे याची रेसिपी पूर्ण बघा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा। जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। हे बघा हे 6 तास मी तांदूळ भिजवलेले आहेत। आता याच्यातलं पाणी काढून मी हे तांदूळ मिक्सरला एकदम बारीक बॅटर तयार करून घेणार आहे। जसं आपण इडली डोशासाठी करतो तसं। आता हे मिक्सरला वाटण करून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला मी सांगते। हे बघा तांदूळ मी मिक्सरला असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे। अगदी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे मी बॅटर असं तयार करून घेतलेलं आहे। फक्त तांदूळ आहेत हे आणि त्याच्यात टाकण्यासाठी मी घेतलेलं आहे अर्धी वाटी छोटं दही आणि हेच 2 ग्लास मी तांदूळ घेतलेले आहे। तर हे 1 ग्लास मी रवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ। आता याच्यामध्ये आपण सगळं मिश्रण हे मिक्स करून घेऊया। आता याच्यामध्ये टाकते मी रवा। दही आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी चवीनुसार मीठ। आता याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ। परत अजून नंतर बनवताना कमी जास्त आपण मीठ बघूया। आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे मिक्स एकदम एकदम मिक्स करून घेते मी। आता हे पूर्ण एकजीव झालं पाहिजे। आपण जे तांदूळ वाटण करून घेतलं त्याच्यामध्ये रवा दही आणि मीठ टाकून हे बघा हे सगळं मी एकजीव केलेलं आहे। खूप छान भारी आणि मस्त बॅटर तयार झालेलं आहे। आता हे बॅटर जे आहे ते मी 3 ते 4 तास असंच भिजत ठेवणार आहे। नंतर याचा आपण मस्त भन्नाट नाश्ता तयार करूया। तीन ते चार तास झालेले आहेत। हे बॅटर मस्त एकदम छान मुरलेलं आहे आणि आंबूस असा वास येतोय याचा। जसं आपण इडली डोशाला पीठ करतो तसा याचा आंबूस वास येतोय। आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिरची, अद्रक, लसूण, इनो आणि कोथिंबीर। मिरची, अद्रक, लसूण हे थोडंसं मीठ टाकून मी उकळामध्ये कुटून घेणार आहे। पहिले उकळामध्ये कुटून घेते मग पुढे तुम्हाला दाखवते। मिरची, अद्रक, लसूण आणि मीठ टाकून हे उकळामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे सगळा मसाला ॲड करूया। आपण हे मिरची, लसूण, अद्रकचं कूट करून घेतले ते टाकूया। त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर आणि इनो टाकते आता मी ह्याच्यामध्ये। आणि ह्याच्यात टाकायचं थोडंसं पाणी कारण हे खूप घट्ट झालेलं आहे। तर इडलीसारखं बॅटर आपल्याला तयार करायचं इनोवरतीच मी पाणी घालते आहे बघा। आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेते। म्हणजे इडलीचं बॅटर जसं असतं तसं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे। मी सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघा कसं एकदम सॉफ्ट आणि मस्त हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे। आणि इडलीचं भांडं मी गरम करायला ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये ठेवलं आहे भाताचा डब्बा। हे आपल्याला पण आहे ना प्लेटमध्ये मी तुम्हाला लावून दाखवणार आहे। तोपर्यंत इडलीचं भांडं गरम होत आहे त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे। मी एक प्लेट घेतलेली आहे बघा मी हे प्लेट आहे ही प्लेट घेतलेली आहे। या प्लेटवर मी टाकते तेल। तेल टाकून पूर्ण प्लेटला मी तेल व्यवस्थित आजूबाजूला आणि पूर्ण प्लेटला मी तेल लावून घेते। म्हणजे आपण जे बॅटर तयार करणार नाश्ता तयार करणार ते एक प्लेटला चिटकणार नाही आणि आरामात निघेल। बघा छान असं तेल लावून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण जे बॅटर तयार केलेलं आहे नाश्त्याचं ते मी ह्याच्यामध्ये 2 पळी टाकते। प्लेटमध्ये टाकलंय आणि मी पूर्ण असं हे करून घेते। 2 पळी टाकलेलं आहे म्हणजे असं व्यवस्थित करून घेतलंय। आता हे आपण इडलीच्या भांड्यात ठेवू। आता मी हे इडलीचं भांडं पाणी टाकून आपण गरम केलेलं आहे हे आता व्यवस्थित ठेवते याच्यामध्ये आणि आरामात आता हे आपला भन्नाट नाश्ता तयार होईल। चला आता आपण बघूया कसा तयार झालेला आहे। बघा खूप छान आणि मस्त हे तयार झालेलं आहे आणि सॉफ्ट एकदम असं झालेलं आहे।
आता मी गैस बंद करते आणि थोड़ा वेळ ही प्लेट काढून थंड करायला ठेवते। हे आपण थंड होऊ देऊया। आता थंड झाल्यावर याच्यावर आपल्याला तड़का टाकायचा आहे, राई मिरची आणि कढीपत्ता। हे थंड झाल्यावर आपण तड़का टाकून घेऊया। छोटा तवा मी गरम करायला ठेवलाय, तड़का टाकायचा आहे। त्याच्यामध्ये टाकते मी थोडंस तेल। याच्यामध्ये टाकूया आपण राई, थोडीशी राई, राई चांगली तडतडून घेऊया। त्याच्यात टाकूया आपण कढीपत्ता, हिरवी मिरची आणि सगळं आपण मिक्स करून घेऊया। आता छान राई मिरची आणि कढीपत्ता तडतडून झालेला आहे। आता आपण तडका टाकून घेऊया गरम गरम। आपण तडका टाकून घेऊया। तड़का टाकून घेतलेला आहे, याच्यावर टाकूया आपण कोथिंबीर। कोथिंबीर टाकून घेतलेली आहे। आता आपल्याला ह्याचे काप करायचे, तर मी ह्याचे काप करून घेते। कसे करायचे ते तुम्हाला दाखवते। आता ह्याचे मी असे काप करून घेते। हे बघ असं झालं। आता असे आपण काप करून घेऊ। हे बघा हे काप करून झालेले आहेत। आता तुम्हाला मी दाखवते एकदम अलगद असं त्याला तेल लावल्यामुळे बघा किती छान आणि मस्त असा सॉफ्ट आणि छान एकदम हा आपला भन्नाट नाश्ता तयार झालेला आहे। आता हा मी तुम्हाला चटणी तयार केलेली आहे, चटणीसोबत मी मांडून दाखवते। ही चटणी तयार केलेली आहे मी। आता तुम्हाला मी आपला हा भन्नाट नाश्ता सामांडून दाखवते। बघा खूपच छान आणि भारी आणि खूप सॉफ्ट असा झालेला आहे। खूपच सॉफ्ट आणि मस्त मुलांना आवडलेला आहे। मी थोडक्यात तुम्हाला करून दाखवणार आहे, बाकीचं मी तयार करून ठेवलेलं आहे। बघा मैत्रिणीनो हा बघा झाला आपला एकदम असा सॉफ्ट आणि भन्नाट नाश्ता तयार झालेला आहे। हे बघा कसं याला अशी जाळी पण आली आहे, कट केले तर एकदम सॉफ्ट आणि मस्त आहे। तर मैत्रिणीनो सकाळसाठी आणि संध्याकाळसाठी हा भन्नाट नाश्ता मी तयार केलेला आहे। याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा। जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी माझ्या नवनवीन रेसिपी आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। परत आपण उद्या भेटूया नवीन रेसिपीसहित। थँक्यू। जय हिंद, जय महाराष्ट्र।